नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर सायन्स अँड टेक्नॉलॉजी लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 1 याचा एपिसोड 3 म्हणजेच सेल डिव्हिजन आणि टाइप ऑफ सेल डिव्हिजन याच्यावरचा हा यूट्यूब व्हिडिओ पाहणार आहोत. या अगोदर आपण एपिसोड 1 आणि एपिसोड 2 मध्ये हेरिडिटी आणि इव्होल्यूशन याचे 2 एपिसोड आपण प्रकाशित केलेले आहेत. आता आपण एपिसोड 3 यामध्ये फक्त सेल डिव्हिजन यावर हा आपला व्हिडिओ प्रसारित होत आहे. सर्व विद्यार्थ्यांचे पुनश्च एकदा आभार की सर्व विद्यार्थी आपले व्हिडिओ पाहत आहेत आणि व्हिडिओ पाहून फीडबॅक देत आहेत. तर सर्वांना पुन्हा विनंती आहे की असेच आपण व्हिडिओ पहा, इतरांना व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या काही सजेशन्स असतील तर जरूर आम्हाला कळवा, जेणेकरून चांगल्या प्रकारे व्हिडिओ विद्यार्थ्यांपर्यंत बनवता येतील, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येतील आणि सेमी इंग्लिश मीडियमच्या मुलांच्या मनामध्ये जी सायन्स बद्दलची भीती आहे ती आपण दूर करण्याचा एक प्रयत्न करत आहोत. तर चला, आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचा पाठ एपिसोड 3 मध्ये लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम सेल डिव्हिजन. आता जो सेल डिव्हिजन आहे, या सेल डिव्हिजन मध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी प्रामुख्याने पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला सेल डिव्हिजन अँड इसेन्शियल लाईफ प्रोसेस, तर लाईफ प्रोसेस मध्ये वेगवेगळ्या प्रोसेसचा समावेश होतो. त्याच्यापैकी सेल डिव्हिजन ही अत्यावश्यक असलेली गोष्ट आहे. बिकॉज ऑफ द सेल डिव्हिजन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम सर्वाइव्ह. बिकॉज ऑफ द सेल डिव्हिजन लिव्हिंग ऑर्गॅनिझम कॅन ग्रो. बिकॉज ऑफ सेल डिव्हिजन इट कॅन रिप्रोड्यूस. आणि त्याकरता सजीवाच्या अस्तित्वाकरता आणि त्याच्या भविष्यातील पिढीकरता सेल डिव्हिजन अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्याला अन इसेन्शियल लाईफ प्रोसेस असं संबोधलं आहे. तर कशा दृष्टिकोनातून ती इसेन्शियल आहे तर आपण पाहूया की सेल डिव्हिजन ही जर लाईफ प्रोसेस असेल तर 9th स्टँडर्ड मध्ये आपण काही गोष्टी पाहिलेल्या आहेत. व्हॉट हॅपन टू द सेल ऑफ इंजर्ड टिश्यू. ज्या वेळेला आपल्याला एखादी जखम होते त्यावेळेला तिकडचे टिश्यू डॅमेज होतात आणि मग ते डॅमेज झालेले जे टिश्यू आहेत त्यांना काय होत असेल तर बघूया आपण किती लोक उत्तर सांगू शकतात. तर आपल्या असं निदर्शनास येतं, इंजर्ड टिश्यूज आर रिप्लेस अँड न्यू सेल्स आर फॉर्म बाय द प्रोसेस. म्हणजे जुन्या सेल्स आहेत ते निघून जातात आणि नवीन सेल्सची काय होते, निर्मिती होते. मग प्रश्न असा पडतो, नवीन सेल्स कसे निर्माण होतात आणि कोण निर्माण करतात. सो दिस इज अ प्रोसेस कॉल्ड ॲज सेल डिव्हिजन. सेल डिव्हिजन ही सातत्यपूर्ण होणारी प्रक्रिया आहे आणि ही सजीवाच्या शेवटच्या म्हणजे जिवंत असेपर्यंत आणि मृत्यूपर्यंत ती होत राहते. सो सेल डिवाइड वियर अँड टियर. म्हणजे काही डॅमेज झाले तर त्याच्या जागी नवीन सेल्स येतात, काही मृत झाल्या तर त्या जागी नवीन सेल्स येतात. आपल्याला दुसरा प्रश्न विचारलाय की वेदर द न्यू सेल्स आर फॉर्म ड्युरिंग द हिलिंग ऑफ द वुंड. ज्या वेळेला आपल्याला जखम बरी होते, टिश्यू डॅमेज झालेले असतात, तेव्हा डॅमेज झालेल्या वेळेला आपल्याकडे नवीन सेल्स तयार होतात का. काय आपला आन्सर असू शकेल की नवीन सेल्स तयार होतात का. तर त्याचं उत्तर आहे यस, की ज्या वेळेला जखम भरून निघते त्यावेळेला नवीन सेल्स काय होतात, तयार होतात किंवा नवीन सेल्सची जुन्या सेल्सची जागा हे नवीन सेल्स घेत असतात. आता आपल्याला तिसरा प्रश्न बघायचा आहे की हे तर झालं प्राण्यांच्या बाबतीमध्ये. आता वनस्पतींच्या बाबतीत बघू की बऱ्याच वेळेला आपण झाडांची फुलं तोडत असतो आणि झाडांची फुलं तोडल्याच्या नंतर त्याच्यातून आपल्याला असे चिकटसा द्रव बाहेर पडताना दिसतो. जसं आपल्याला जखम झाल्यानंतर आपल्या शरीरातून रक्त येते, तसं द प्लांट गेट इंज्युअर्ड व्हेन डू द प्लक द फ्लावर्स हाऊ दोज वुंड्स आर हील्ड. जसं आपली जखम ही बरी होण्यासाठी किंवा बरी होते, तसं प्राण्यांना आपण जेव्हा वनस्पतींची फुलं तोडतो तर त्यांना जखम कशी बरी होत असेल
तर त्याचा उत्तर आहे यस, तर त्यांची सुद्धा जखम बरी होते. अँड द आन्सर इज द सेल डिव्हिजन. So by the process of cell division, the same what thing happens to the animal, the same thing happens to the plant. म्हणजे या तिन्ही प्रश्नांवरनं एक गोष्ट निश्चित होते की सेल डिव्हिजन टेक प्लेस इन द प्लांट, सेल डिव्हिजन टेक प्लेस इन द animal. It means it is the essential line process for both plant as well as animal. आता नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला असा विचारलाय किंवा जाणून घेऊया आपण. हाऊ डज द ग्रोथ ऑफ एनी लिव्हिंग ऑर्गॅनिझम अकर? डज द नंबर ऑफ सेल्स इन बॉडी इन्क्रीज? इफ येस अँड हाऊ? की जेव्हा एखाद्या सजीवाची ग्रोथ होते तर त्याच्यामधले सेल्स वाढतात का? आणि जर वाढत असेल तर कसे वाढत असतील? तर आन्सर त्याचा असा आहे की ज्या वेळेला सेल डिव्हिजन होते त्यावेळेला एका सेलच्या 2 सेल होतात, 2च्या 4 सेल होतात आणि यामुळे त्याची वाढ होते. सो ग्रोथ होताना सेल डिव्हिजन आवश्यक आहे, रिप्रोडक्शन होताना सेल डिव्हिजन आवश्यक आहे, रिप्लेसिंग द डॅमेज सेल जे आहेत त्यासाठी न्यू सेल्स येण्यासाठी सुद्धा आपल्याला सेल डिव्हिजन आवश्यक आहे. सो इट इज फ्रॉम ऑल द 4 क्वेश्चन it's clear that cell division is essential and important life process. Because of this the animal cannot survive or cannot grow. म्हणजे आपल्याला या सगळ्या प्रोसेस माहिती असल्या पाहिजेत. तर आता आपण पाहणार आहोत ह्या ज्या सेल डिव्हिजन होतात या प्रामुख्याने 2 पद्धतीने होतात. The first method is called mitosis and the second method is called meiosis. So entire in episode number 3 we are going to learn mitosis and meiosis. आता मायटॉसिस आणि मियोसिसचा स्टडी करताना कोणकोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत? तर नंबर 1 त्या दोघांचे डेफिनेशन्स आपल्याला माहिती असले पाहिजे की व्हॉट इज मीन बाय मायटॉसिस, व्हॉट इज मीन बाय मियोसिस. त्याच्यानंतर त्या दोघांचे कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला माहिती असले पाहिजेत की व्हॉट इज अ डिफरंट अँड सिमिलॅरिटी. फक्त डिफरंटच नाही तर डिफरंट अँड सिमिलॅरिटी, मायटॉसिस मध्ये काय डिफरन्सेस आहेत आणि काय सिमिलॅरिटी काय आहे, आणि त्याच्यानंतर त्याचे यूज कुठे कुठे होतो. म्हणजे मायटॉसिस कुठे घडून येते, त्याचा यूज काय आहे, घडणं गरजेचं आहे का, मियोसिस घडणं गरजेचं आहे का, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. म्हणजे मियोसिस आणि मायटॉसिस वर 2 मार्क्स, 3 मार्क्स, 1 मार्क, इवन 5 मार्क्सचा क्वेश्चन पण येऊ शकतो. डायग्राम्स आपल्याला त्याच्या नीट समजून घ्यायचे आहेत. तर चला आपण पाहूया मियोसिस आणि मायटॉसिस मधला पहिला प्रकार आपण पाहणार आहोत की मायटॉसिस कशा पद्धतीने होते. तत्पूर्वी आपण क्वेश्चन नंबर 5 कडे येऊया. हाऊ द न्यू इंडिव्हिज्युअल ऑफ अ स्पेसिस इज फ्रॉम एक्झिस्टिंग वन ऑफ द सेम स्पेसिस. की नवीन प्रजाती जी आहे ही त्याच प्रकारच्या प्रजातीपासून तयार होते, त्याच प्रकारची कशी असते? तर त्याचा आन्सर आहे की ज्या वेळेला सेल डिव्हिजन होते, पॅरेंट सेल पासून डॉटर सेल बनतो, द सेल डिव्हिजन नंबर ऑफ क्रोमोझोम्स आर हाफ ऑफ द पॅरेंट सेल, हेन्स दे आर कॉल्ड हॅप्लॉइड सेल्स. म्हणजे त्याचे हाफ सेल्स मध्ये डिवाइड होतात, जेनेटिक मटेरियल ट्रान्सफर होतं आणि ते जेनेटिक मटेरियल पॅरेंट मध्ये जे असतं तेच जेनेटिक मटेरियल हे ऑफस्प्रिंग्स मध्ये येते. सो सिमिलॅरिटी जेनेटिक मटेरियल कॅरीज फ्रॉम द पॅरेंट टू द ऑफस्प्रिंग and that's why from the individual new species existing from the species is formed. आता आपण सेल डिव्हिजनच्या ज्या 2 प्रकार आहेत त्याच्याबद्दल माहिती बघूया. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की सेल डिव्हिजन इज व्हेरी इम्पॉर्टंट लाईफ प्रोसेस. इट कॅन बी टेक प्लेस or it take place by 2 method or there are 2 types of cell division is there. So one is called mitosis, other is called meiosis. आता इथे ब्रॅकेट मध्ये बघा 2 गोष्टी लिहिल्या आहेत आपण की मायटॉसिस आणि मियोसिस मध्ये. मायटॉसिस अकर्ड इन सोमॅटिक सेल. आता सेलचे 2 टाइप आपल्याला करता येतात. एक आहे सोमॅटिक सेल and other is called as germ cell. आता सोमॅटिक सेल म्हणजे काय आहे की ऑल बॉडी पार्ट्स मध्ये, आपल्या ऑल बॉडी पार्ट्स मध्ये लेग असेल, हँड असेल, ऑर्गॅन असेल, त्या सगळ्यांमध्ये असलेले सेल जे आहेत ते सोमॅटिक. आणि जर्म सेल म्हणजे काय, ओनली रिप्रोडक्टिव्ह सिस्टम मध्ये जनरेट होणाऱ्या सेल्स.
सो रिप्रोडक्टिव्ह सिस्टम मध्ये जे सेल्स आहेत त्या जर्म सेल्स आहेत आणि जे अदर दॅन रिप्रोडक्टिव्ह सेल्स सिस्टम मध्ये जनरेट होतात त्यांना सोमॅटिक सेल असं म्हणतात. तर मायटॉसिस हे सोमॅटिक सेल मध्ये म्हणजे रिप्रोडक्टिव्ह सिस्टम सोडून सर्वीकडे आणि स्टेम सेल्स मध्ये घडून येतात. म्हणजे रिप्रोडक्टिव्ह सिस्टम सोडून सगळीकडे म्हणजे रिप्रोडक्टिव्ह मध्ये मायटॉसिस होत असं नाही, तर तिथे सुद्धा होतं, पण मेजॉरिटी सोमॅटिक सेल्स डिव्हिजन किंवा मायटॉसिस पद्धतीने हे संपूर्ण शरीरभर होत असते. सो ब्रॉडली क्लासिफिकेशन करायला झालं किंवा त्याच्यातला आपल्याला संदर्भ घ्यायचा झाला तर 99% व्हॉट वी कॅन सी बॉडी मधले जे सगळे सेल्स आहेत ते सोमॅटिक सेल्स असतात. ते मायटॉसिस पद्धतीने डिव्हिजन करतात आणि स्टेम सेल्स जे आहेत, स्टेम सेल्स बद्दल आपण नंतरच्या चॅप्टर मध्ये स्टडी पण करणार आहोत की स्टेम सेल्स म्हणजे काय आणि ते मायटॉसिस पद्धतीने कसे डिवाइड करतात. अँड द नेक्स्ट मेथड इज कॉल्ड मियोसिस. मियोसिस हे जर्म सेल्स मध्ये होतात, जसं मी तुम्हाला आता सांगितलं, विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज रिप्रोडक्टिव्ह सेल्स. तर इथे एक्झामला क्वेश्चन आपल्याला येऊ शकतो किंवा एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू जर क्वेश्चन केला आपल्याला की वेअर the mitosis type of cell division take place. So number 1 is the somatic cells, number 2 is the stem cells, and where the meiosis type of cell division take place, then either you have to say reproductive cells or we can say germ cells, or in a gamete formation the meiosis cell division take place. आता हे सेल डिव्हिजन चे दोन टाइप आपण बघितले, मायटॉसिस आणि मियोसिस. आता आपण एक एक टाइपच्या डिटेल्स कडे जाऊया. सो आता आपल्याला कळालेलं आहे की सेल डिव्हिजन दोन पद्धतीने होते, मायटॉसिस आणि मियोसिस. सो चला आपण पाहूया की मायटॉसिस टाइप ऑफ डिव्हिजन कशा प्रकारे होते. तर सेल डिव्हिजन ही प्रोसेस एक्झॅक्टली कशी होते हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला इथे एक डायग्राम दिलेली आहे. यू कॅन सी इन दिस डायग्राम हा एंटायर सेल आहे, हा सेल आहे, त्या सेल मध्ये हा असलेला सायटोप्लाझम आहे आणि त्याच्या आतमध्ये असलेला फक्त न्यूक्लियस पार्ट येते. सो इथे डायग्राम मध्ये तुम्हाला न्यूक्लियस दिसतोय. या न्यूक्लियसच्या आतमध्ये यू कॅन सी न्यूक्लियर पोर आहे, न्यूक्लियर मेम्ब्रेन आहे, अँड दिस इज कॉल्ड ॲज अ क्रोमॅटिन. सो हा न्यूक्लियसचा पार्ट आहे, न्यूक्लियस मध्ये असलेले हे क्रोमॅटिन आहे. हे दाखवण्याचा मूळ उद्देश की सेल डिव्हिजन होत असताना एक्झॅक्टली काय होतं. सो it take place in nucleus where number of chromosomes are changed before goes to the cell division. म्हणजे ज्या वेळेला सेल डिव्हिजन व्हायचं आहे त्यावेळेला क्रोमोझोम्सच्या नंबर्स मध्ये काय होतो, चेंजेस होतात आणि त्या चेंजेस नुसार सेल डिव्हिजन होत असते. बिफोर एनी टाइप ऑफ सेल डिव्हिजन म्हणजे ते मियोसिस असेल किंवा मायटॉसिस असेल तर सेल्स डबल अप इट क्रोमोझोम नंबर्स प्रेझेंट इन द न्यूक्लियस. म्हणजे सर्वप्रथम क्रोमोझोमची संख्या काय होते, डबल होते आणि त्याच्यानंतरच डिव्हिजनला काय होते, सुरुवात होते. मग आता जर क्रोमोझोम बद्दल आपल्याला माहिती पाहिजे असेल, जर क्रोमोझोम म्हणजे एक्झॅक्टली काय आहे किंवा क्रोमोझोम कशा पद्धतीने काम करतो किंवा क्रोमोझोम काय आहे याच्यावर देखील एक्झामला क्वेश्चन विचारला जातो. म्हणून इथे आपल्या समोर एक डायग्राम ठेवलेली आहे आणि क्वेश्चन विचारलेला आहे, व्हॉट इज द शेप ऑफ क्रोमोझोम, गिव्ह नेम इन द फिगर. आता एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू कधी कधी तुम्हाला क्रोमोझोमची डायग्राम दिलेली असेल आणि त्याला लेबलिंग करा असा प्रश्न असू शकेल. सो आता आपण हा एक्स शेप जो डायग्राम आपल्याला दिसतोय, यू कॅन सी दिस एक्स शेप इज एंटायरली कॉल्ड ॲज क्रोमोझोम. आता हा जो क्रोमोझोमचा जो सेंटर पार्ट आहे जो आपण इथे सर्कल करून दाखवलाय बघा, इट इज कॉल्ड सेंट्रोमियर. इट इज कॉल्ड ॲज अ सेंट्रोमियर. आणि त्याचा जो आर्म आहे, दिस इज वन आर्म इज कॉल्ड पी आर्म अँड अदर आर्म इज कॉल्ड क्यू आर्म. म्हणजे पहिला बाजू आणि दुसरा. तर या प्रत्येक आर्मच्या बाजूला आपण काय म्हणतोय, इट्स कॉल्ड क्रोमॅटिड. सो इट्स अ क्रोमॅटिड इज देअर. सो याला आपण म्हणणार सिस्ट क्रोमॅट. त्याचे एकाचे दोन पार्ट आहेत म्हणून त्याला काय म्हणणार आपण, सिस्ट क्रोमॅट. तर मला क्रोमोझोम मध्ये कोणत्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, एंटायर फिगर इज ॲज द क्रोमोझोम. याच्या बरोबर सेंटर पासून जो सर्कल काढणार आहे आपण, दॅट इज कॉल्ड, म्हणून त्याला सेंट्रोमियर म्हटलंय. आणि त्याचे जे दोन आर्म्स आहेत दॅट इज कॉल्ड क्रोमॅट्स अँड विच इज कॉल्ड ॲज अ सिस्टर क्रोमॅट. या मिनिमम गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. हा जो क्रोमोझोम एक शेपचा आपल्याला दिसत आहे त्याच्या इनसाइड पार्ट मध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला बघा डीएनए कॉइल दिसत आहे.
म्हणजे जो एक्स शेप आपल्याला क्रोमोझोम दिसतो त्याच्या आतमध्ये हे डीएनए न्यूक्लियोटाइड टाइप्स आहेत. म्हणजे क्रोमोझोम आणि न्यूक्लियोटाइड याच्यामधला फरक आपल्याला इथे लक्षात आला पाहिजे. ही डायग्राम आपल्याला टेक्स्टबुक मध्ये दिली आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला मी डायग्राम दाखवली होती. आता ह्याला आपल्याला काय करायचं, लेबलिंग करायचंय. तर आता आपण पी आर्म, क्यू आर्म, सेंट्रोमियर आणि क्रोमॅट्स ही नावं इथे देऊ शकतो. तर क्रोमोझोम पाहिल्याच्या नंतर आता आपल्याला बघायचंय मायटॉसिस टाइप ऑफ सेल डिव्हिजन. आता मायटॉसिस टाइप ऑफ सेल डिव्हिजन कुठे होते? तर मायटॉसिस टाइप ऑफ सेल डिव्हिजन सोमॅटिक सेल मध्ये होते की जर्म सेल मध्ये होते? तर सोमॅटिक सेल्स आणि ज्या पद्धतीने आपण सांगितलेलं आहे की मायटॉटिस टाइप ऑफ डिव्हिजन कशामध्ये होणार? स्टेम सेल्स, नॉट इन अ जर्म सेल्स. मायटॉसिस टेक प्लेस इन सोमॅटिक सेल्स अँड इन द स्टेम सेल्स. मग आता मायटॉसिस पद्धतीने डिव्हिजन होत असताना इट हॅज टू स्टेप्स. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू मला काय लक्षात ठेवायचं आहे की मायटॉसिस हे सेल डिव्हिजन किती स्टेप मध्ये कंप्लीट होते? सो इट कंप्लीटेड इन 2 स्टेप. सो मायटॉसिस इज कंप्लीटेड. बघा इथे मी जो कन्सेप्ट मॅप काढलेला आहे, सो इन एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू तुम्ही असा कन्सेप्ट मॅप काढू शकता. सो मायटॉसिस इट इज अ टाइप ऑफ सेल डिव्हिजन. इट completed in 2 stages. One is called karyokinesis and second is a cytokinesis. तो कॅरोनोकेसिस म्हणजे याला आपण म्हणणार न्यूक्लियसचं डिव्हिजन इथे होतं आणि सायटोकॅनेसिस म्हणजे इथे सायटोप्लाझमचं काय होते? डिव्हिजन होते. सो फर्स्ट कॅरोनोकेसिस टेक प्लेस. वन्स द कॅरोनोकेसिस स्टेज इज कंप्लीट, then cytokinesis stage is started. So 2 स्टेप त्याच्यामधला पहिला आहे कॅरोनोकेसिस आणि दुसरा आहे सायटोकिनेसिस. तर आता आपण बघूया की मायटोसिस मध्ये या स्टेजेस कशा पद्धतीने कंप्लीट होतात. तिथे आपण पाहतोय की मायटोसिस इज कंप्लीटेड इन how many stages? In 2 steps. One is called the karyokinesis and other is called cytokinesis. आता ह्या वेळेला जे karyokinesis आहे त्यालाच आपण काय म्हणतो? न्यूक्लियर डिव्हिजन. इट कंप्लीटेड इन 4 स्टेजेस. नीट क्वेश्चन बघायचा बघा. मायटोसिसचे स्टेप्स किती आहेत? देर आर 2 स्टेप्स. Out of that, karyokinesis is the first step which is completed in how many stages? 4 stages. So, and the cytokinesis which is called as cytoplasmic division. म्हणजे ह्या 2 स्टेप्स लक्षात ठेवायच्या. त्यातले आता आपण पहिली पाहणार आहोत. karyokinesis completed in 4 stages. आता हे karyokinesis जे आहे ही स्टेज नंबर 1 जरी असली तर याला तुम्हाला 4 स्टेजेस मधून जरी स्टेप नंबर 1 असली, दिस इज स्टेप नंबर 1 बट कंप्लीटेड इन 4 स्टेजेस. सो पहिल्या फेजला म्हणतो आपण प्रोफेज, दुसरा फेजला म्हणणार आपण मेटाफेज, तिसऱ्या फेजला म्हणणार आहे एनाफेज आणि चौथ्या फेजला म्हणणार आहे आपण टिलोफेज. सो प्रो मीन्स स्टार्ट, मेटा मीन्स मिडल आणि anaphase towards the end and tilo means at the end or it is completed. And cytokinesis यामध्ये आपल्याला सायटोकिनेसिस झाल्यानंतर किती डॉटर सेल मिळणार आहे? 2. सो हाऊ टू रिमेंबर? मेनी टाइम द क्वेश्चन इज आस्क्ड हियर. in mitosis type of division how many daughter cells are formed? So here we can get how many daughter cells? 2. ते कसं लक्षात ठेवायचं आहे? You can see the spelling of mitosis. There is word called 2 is there. So if you use this type of trick, then I can easy to remember. In mitosis 2 is there. How many daughter cells are formed in mitosis? So I can now directly answer the question. In mitosis 2 daughter cells are formed. So mitosis step number 1 karyokinesis. याचे स्टेजेस आहेत 4. प्रोफेज, मेटाफेज, एनाफेज and telophase. And cytokinesis, after cytokinesis 2 daughter cells are formed and that's why it is written daughter cell 1 and daughter cell 2. आता आपण karyokinesis जी केस आहे त्यात प्रोफेज मध्ये एक्झॅक्टली काय होतं, त्याच्यानंतर एनाफेज आहे, मेटाफेज आहे, टिलोफेज काय होतं, त्या एक एक स्टेजचा आपण आता डिटेल मध्ये अभ्यास करूया. सो as I told you that mitosis is take place in 2 stages. One is karyokinesis where the 4 phases are there, cytokinesis where 2 daughter cells are formed.
आता पहिली स्टेज आहे कार्योकिनेसिस, ज्याच्यात न्यूक्लियर डिव्हिजन होतं, न्यूक्लियस डिव्हिजन होतं. दॅट फर्स्ट फेज इज कॉल्ड प्रोफेज. तर इथे आपण चारही फेजेस एकाच वेळी दाखवलेत बॉटमला बघा. या सगळ्या चारही फेजेस मध्ये हा तुमचा जो क्रोमोझोम आपल्याला इथे दिसतोय, यू कॅन सी द क्रोमोझोम. दिस पार्ट इज कॉल्ड ॲज स्प्लिंडल फायबर. याला हा जो दोरी सारखा भाग दिसतोय ना, याला काय म्हणणार आपण? स्प्लिंडल फायबर. आणि हा जो भाग आहे तो आहे सेंट्रोमिरे किंवा सेंट्रोमियर. आता हा जो क्रोमोझोम आहे, सुरुवातीला बघा हा वेगवेगळ्या लेवलला आपल्याकडे आलेला आहे. आणि या प्रत्येक कनेक्ट क्रोमोझोम कुठे झालेला आहे? स्प्लिंडर फायबरला झालेला आहे. हा स्प्लिंडर फायबरचं काम काय आहे? तर हा जो एक्स शेपचा जो क्रोमोझोम तुम्हाला दिसतोय, दिस इज व्हॉट वी कॉल एक्स शेपचा क्रोमोझोम. याचे दोन पार्ट झाले पाहिजे, म्हणजे हा पार्ट वेगळा आणि हा पार्ट वेगळा. तर स्प्लिंडर फायबर हा क्रोमोझोमचे तुम्हाला दोन पार्ट करून देणार आहे. हा एक बघा स्प्लिंडर फायबर, आणि यू कॅन सी इन दिस डायग्राम. तो बघा तो एक्स शेप आहे, तो काय झाला? व्ही. हु डिड दिस? विथ द हेल्प ऑफ स्प्लिंडर फायबर. सो लुक ॲट दिस इज द सेंट्रोमिरे. हा सेंट्रोमेरे इथे बघा तुम्हाला दिसतोय. इथे पण सेंट्रोमेरे दिसतोय. इथे पण सेंट्रोमेरे आहे एनाफेज मध्ये, आणि टीलोफेज मध्ये पण सेंट्रोमेरे आहे. आता इथे बघा स्प्लिंडर फायबर स्पष्ट दिसत आहेत. इथे स्प्लिंडर फायबर पण स्पष्ट दिसत आहेत. इथे स्प्लिंडर फायबर बघा शॉर्ट होत गेलेले आहेत, आणि इथून स्प्लिंडर फायबर काय झालेले आहेत? कम्प्लिटली गायब झालेले आहेत. सो अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या स्टेजेस ओळखण्याच्या आणि लक्षात ठेवण्याच्या पद्धती. बऱ्याच वेळेला आपल्याला क्वेश्चन विचारला जातो, आयडेंटिफाय इट इज विच टाइप ऑफ स्टेज इज देअर. तर आता आपण एक एक गोष्ट पाहूया. परत एकदा सांगतो तुम्हाला, दिस इज सेंट्रोमेरिया आहे, आणि हा असलेला तुमचा स्प्लिंडर फायबर आहे, आणि हा असलेला तुमचा क्रोमोझोम आहे. सो व्हॉट इज हॅपन इन द प्रोफेज? प्रोफेज मध्ये काय होतं ते आपण बघूया. प्रोफेज इज नोन ॲज द स्टार्टिंग फेज. मेटाफेज इज कॉल्ड मिडल फेज. तर बघा मेटाफेजला सगळेच्या सगळे क्रोमोझोम मिडल लाईन मध्ये आलेले आहेत. दॅट इज कॉल्ड इक्वेटोरियल प्लेनला आलेले आहेत, म्हणून त्याला काय म्हटलंय? मेटाफेज, मिडल फेज. ते मिडल आल्यानंतर ते सेपरेट झालेले आहेत कशामध्ये? एनाफेज. सो इट इज टुवर्ड्स द एंड कडे गेलेले आहेत. आणि आफ्टर दॅट दी टिलोफेज थिंग इज हॅपन. ते इथे बघा सायटोप्लाझमिक डिव्हिजन पण याच वेळेला स्टार्ट झालेलं आहे, आणि न्यूक्लियर डिव्हिजन इथे फिनिशिंग स्टेजला आलेला आहे. So what is actually happen in the prophase? प्रोफेज कशी ओळखायची? प्रोफेज म्हणजे नेमकं काय? तुम्ही ती कशी ओळखणार आहात? टेक्स्टबुक मध्ये जे आपल्याला डायग्राम दिलेले आहेत त्यात त्या स्पष्ट दिसत नाहीत, म्हणून आपण या डायग्राम दाखवलेले आहेत की प्रोफेज आपण कशी ओळखली पाहिजे. सो लेट अस मूव्ह टू द प्रोफेज. तर प्रोफेज मध्ये सगळ्यात पहिली जी स्टेज होते, द डीएनए आर सुपरकॉइल्स अँड क्रोमोझोम कंडेन्स. म्हणजे क्रोमोझोम जे विखुरलेले असतात ते खूप जवळ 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 येतात, आणि इट इज बिकमिंग विजिबल अंडर द मायक्रोस्कोप. म्हणजे जर क्रोमोझोम मायक्रोस्कोपच्या अंडर खाली विजिबल होत असतील तर समजायचं सेलमध्ये प्रोफेज फेजला सुरुवात झालेली आहे. केवळ त्याच्यावरून नाही, आणखीन एक आपल्याला सांगता येतं, chromosomes are comprised genetically identical cystochromat joined at the centromere. आणि तुम्ही हा बघा, हा सेंट्रोमेरे आहे आपल्याकडे असलेला हा क्रोमोझोमचा, आणि या सेंट्रोसोम इथे आपल्याला पाहायला मिळतो. सो दिस इज सेंट्रोसोम इज देअर, and this is called splinter fiber. This is centrosome is there followed by splinter fiber, आणि हा तुमचा असलेला सेंट्रोमेरे आहे. So chromosomes are compressed and genetical endochromats and joints at the centrose. आता प्रोफेज मध्ये दुसरा paired centrosomes moves to the opposite poles. म्हणजे हा जो सेंट्रोसोम्स आहेत हे काही वरती काही खालती मूव्ह होतात. अँड मायक्रोट्युब्युल स्प्लिंडर फायबर, हा बघा ह्याला आपण म्हणणार स्प्लिंडर फायबर. म्हणजे या सेंट्रोसोम मधून, म्हणजे अशा पद्धतीने हा हे दोन असलेले तुमच्याकडे सेंट्रो मिरे आहे, त्याच्यानंतर हा तुमचा क्रोमोझोम आहे, इथून स्प्लिंडर फायबर ग्रोथ होणार, इकडून स्प्लिंडर फायबर, आणि अशा पद्धतीने बरोबर सेंट्रोमिरेला काय होणार? अटॅच होणार. सो दॅट्स वाय पेड centrosomes move to the opposite poles. हे जे सेंट्रोसोम्स आहेत ते अपोजिट पोलला जातात. सो दिस इज व्हॉट वी कॉल सेंट्रोसोम्स. सेंट्रोसोम्स
1 सेंट्रोसोम 2. हा बघा, हा आणि हा अपोजिट डायरेक्शनला गेलेला आहे. Paired centrosomes moved in opposite direction and from the cell microtubule splinter fiber, आणि त्याच्यातून हे स्प्लिंडर फायबर काय झालेले आहेत, ग्रोथ व्हायला लागले. and nuclear membrane break down and nucleus dissolve. न्यूक्लियस डिझॉल्व होतो. सो प्रोफेजचं वैशिष्ट्य काय आहे, centrosomes moves to the opposite direction, microtubules splinter fibers are developed and nucleus dissolve. The exam point of question येतो की तुम्हाला characteristic दिली जाईल आणि you have to identify it is which type of phase is there. It's a prophase or a metaphase. आता हे जे तुमचे क्रोमोझोम एका लाईन मध्ये आलेले आहेत, and now we coming to the middle मध्ये, and that is called metaphase. So metaphase मध्ये काय होत आहे, microtubules splinter fibers, हे बघा आपले असलेले, हे बघा, this is called microtubules splinter fiber. हे स्प्लिंटर फायबर आहेत. सेंट्रोसोम कनेक्ट टू द सेंट्रोमिरे टू इच अदर ॲट द सेंटर. आता हा जो सेंट्रोमिरे आहे, हा बघा क्रोमोझोमचा असलेला सेंट्रोमिरे आहे. This is centromere and this is centrosome. So this is centrosome, centromere, and this is called as spindle fiber. तर आता हा असलेला सेंट्रोसोम आहे किंवा सेंट्रोम्स आहे, त्याच्यातून स्प्लिंटर फायबर या सेंटरला आले आणि याला अटॅच झाले. Now what is going to be happen, microtubule depolymerization causes splinter fiber shorten, आणि आता ही स्प्लिंटर फायबर काय होणार आहे, शॉर्टन होणार आहे, म्हणजे आखूड होत जाणार आहे. आणि हे ॲट द इक्वेटरल प्लेनला इथे आलेले आहेत. and in the metaphase these all chromosomes along the center of the cell called equatorial plane or metaphase plate, आणि म्हणून या स्टेजला आपण काय म्हणतो, मेटाफेज असं म्हणतो. तर मेटाफेज मध्ये काय होतं हे आपण बघितलं, दॅट इज द स्टेज नंबर 2. नाउ विल गो टू द स्टेज नंबर 3. आता जो एक्स क्रोमोझोम होता त्याचे दोन पार्ट मध्ये डिवाइड झाले. सो दिस इज व्हॉट वी हॅव कॉल्ड ॲज अ एनाफेज. आता एनाफेज मध्ये कंटिन्यूड कॉन्ट्रॅक्शन ऑफ स्प्लिंटर फायबर, हा जो स्प्लिंटर फायबर इथे मोठा होता तो आता छोटा छोटा होत गेलेला आहे, and that's why we call it is contraction. and identical sister chromate separate, जो sister chromate असा होता तो इथे बघा हा सेपरेट झालेला आहे. so this from one chromosome, this one part and other part is separated, that we can't say the sister chromate is what, separate to each other. and once the chromates separate they each considered individual chromosome, आणि हे सेपरेट झाल्यानंतर हा एक क्रोमोझोम म्हणून काम करणार आहे, हा एक क्रोमोझोम काम करणार आहे. ओरिजिनल तो असा होता, आता तो या पद्धतीने दोन झालाय. सो हा एक सेपरेट आणि हा एक सेपरेट म्हणून काय करणार आहे, काम करणार आहे. दॅट्स वाय दे से वन्स क्रोमॅट्स सेपरेट they are each considered individual chromosome and their own right. So this is the anaphase. In anaphase, another thing is happen is that the genetically identical chromosomes moves opposite poles. So genetically identical chromosomes means what, this chromosome and this chromosome, chromosome number 1 and chromosome number 2, म्हणजे ओरिजिनल तो एक्स क्रोमोझोम आहे, त्याचा पार्ट आणि याचा पार्ट काय होतो, सेपरेट होतो, आणि आपल्याला दोन सेपरेट सेल्स क्रोमोझोम्स पाहायला मिळतात. सो लास्ट स्टेज इज व्हॉट वी कॉल टेलोफेज. आता आपण टेलोफेज कडे येणार आहोत. आता टेलोफेज मध्ये बघा, यू कॅन सी सेंट्रोसोम्स इथे तुम्हाला दिसत आहेत, त्याच्यानंतर स्प्लिंटर फायबर इथे गायब झालेले आहेत, आणि यू कॅन सी द टू सेल पार्ट्स आर देयर. तो ओरिजिनल वन सेल होता, इथे काय झाले, दोन सेल झालेत. सो इन द टेलोफेज वी कम टू द कन्क्लूजन दॅट once two chromosome sets arrive at the pole, हे दोन क्रोमोझोम पोलला आले, the splinter fiber dissolve. ते बघा, हे स्प्लिंटर फायबर जे होते इथे होते ते completely dissolve झालेले आहेत. and we can see chromosome decondense, आणि पुन्हा क्रोमोझोम काय व्हायला लागलेत, decondense झालेत and no longer visible under the microscope. मग प्रोफेज मध्ये ते तुम्हाला विजिबल होते,
तर टेलोफेज मध्ये काय झाले ते नॉट विजिबल अंडर द मायक्रोस्कोप. अँड वन्स द टेलोफेज इज कंप्लीटेड then the nuclear membrane reform. यांच्या बाजूला आता न्यूक्लिअर मेम्ब्रेन बनायला काय होतो सुरुवात होतो. दिस इज फॉर्मेशन व्हाईट पॅच दिसतो बघा. दिस इज फॉर्मेशन ऑफ न्यूक्लिअर अराउंड each cell and cytokinesis occurs at the same time and splitting the cells into two, and we can say the step 1 is completed and the step 2 started. या सगळ्या प्रोसेस सायमल्टेनियसली होत असतात हे लक्षात घ्या. सायटोकेनेसिस यामध्ये डिव्हिजन ऑफ सायटोप्लाझम टेक प्लेस. ज्यातले जे सायटोप्लाझमिक मटेरियल आहे हे सायटोप्लाझमिक मटेरियल सेपरेट होते अँड नॉच इज फॉर्म. याच्यामध्ये बघा हा नॉच बनतो अँड थ्रू द इक्वेटोरियल प्लेन अँड विच फर्दर गो डीपर अँड डीपर. मग तो खूप डीपर होत जातो, इलॉंगेटेड होत जातो अँड वी कॅन गेट टू डॉटर सेल्स सेपरेटेड. जसं मी तुम्हाला सांगितलं की फ्रॉम मायटॉसिस type of cell division, from one parent cell two daughter cells are formed. आता मायटॉसिस मध्ये आपण दोन स्टेप बघितलेले आहेत आणि त्याचे स्टेजेस बघितलेले आहेत. आता मायटॉसिस सेल डिव्हिजन का होणं गरजेचं आहे किंवा मायटॉसिस सेल डिव्हिजनचा उपयोग आपल्याला काय आहे. सो यूज ऑफ मायटॉसिस ऑफ सेल डिव्हिजन जर आपल्याला झाले फॉर द ग्रोथ ऑफ द बॉडी, आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी मायटॉसिस सेल्सची आपल्याला आवश्यकता आहे. वुंड हिलिंग, जेव्हा जखम होते ती जखम बरी होता करताना जे सेल्स आवश्यक असतात ते मायटॉसिस सेल्सने डिवाइड होतात. नवीन ब्लड जे बनते, आपण रक्तदान केल्यानंतर परत रक्तातील नवीन पेशी निर्माण होण्यासाठी मायटॉसिस सेल डिव्हिजनची गरजेचं आहे. नेसेसरी फॉर रिस्टोरेशन अँड एम्पिकेटेड बॉडी. ज्या वेळेला काही सेल डॅमेज होतात, इन्फेक्शन झाल्यामुळे त्यांची संख्या परत रिस्टोर करण्यासाठी देखील मायटॉसिस सेल डिव्हिजन आहे. अँड द वन अँड इम्पॉर्टंट थिंग इज दॅट फ्रॉम वन सेल टू सेल्स आर फॉर्म अँड नंबर ऑफ क्रोमोझोम इन बोथ आर सेम सेल्स अँड दे आर कॉल्ड डिप्लॉइड सेल्स. म्हणजे मायटॉसिस मध्ये मला डिस्टिंग्विश बिटवीन करायचं असेल मिओसिस आणि मायटॉसिस मध्ये, किंवा मायटॉसिस वर मला काय काय क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की व्हॉट इज द यूज ऑफ मायटॉसिस टाइप ऑफ सेल डिव्हिजन, हाउ मेनी नंबर ऑफ क्रोमोझोम्स आर देअर, हाउ मेनी डॉटर सेल्स आर फॉर्म अँड विच टाइप ऑफ डॉटर सेल्स. सो डॉटर सेल्स आर डिप्लॉइड इन सेल्स. म्हणजे पॅरेंट मध्ये जेवढे क्रोमोझोम्स असतात तेवढेच क्रोमोझोम दोन्हीही डॉटर सेल मध्ये असतात अँड दॅट्स वाय इट इज कॉल्ड डिप्लॉइड. म्हणजे फॉर एक्झाम्पल पॅरेंट मध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम इज व्हॉट 46. then it is divided into two, still you get 46 and still you get 46 in both these cells, then we call as it is a diploid type of cells and that's why they are identical or similar to each other. आता मायटॉसिस आपण पाहिल्याच्या नंतर आपण आता पुढची स्टेज पाहणार आहोत. त्या स्टेजचं नाव आहे मिओसिस टाइप. आता मिओसिस जे होते या मिओसिस चे पुन्हा दोन स्टेजेस आहेत. आता मिओसिसचे दोन स्टेजेस म्हणजे ते कोणकोणते आहेत तर मिओसिसचे दोन स्टेजेस आहे. स्टेज नंबर 1 मिओसिस पार्ट 1 अँड मिओसिस पार्ट 2. आता मिओसिस पार्ट 1 चे पुन्हा 4 टाइप पडतात आहे किंवा 4 स्टेप्स आहेत. प्रोफेज 1, मेटाफेज 1, Anaphase 1, Telophase 1. After this meiosis 4 steps are completed, then meiosis 2 start. Again prophase 2, metaphase 2, Anaphase 2 and Telophase 2. आता कधी कधी मिओसिसला मायटॉसिस 1 असं देखील म्हटलं जातं. तर ते का आणि कोणत्या अर्थाने म्हटलं जातं त्याचा आपण अभ्यास करायचा आहे. तर मिओसिस 1 मध्ये काय होतं आणि मिओसिस 2 मध्ये काय होतं. जसं आपण सांगितलंय की मिओसिस हे जर्म सेल्स मध्ये होते आणि हे रिप्रोडक्टिव्ह स्टेज मध्ये गॅमेट फॉर्मेशन साठी हा व्हेरी इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. सो ॲज वी सी हिअर मिओसिस इज टेकन प्लेस बाय 2 steps, meiosis 1, meiosis 2. With meiosis 1 we have 4 stages and with meiosis 2 we have again 4 stages is there. मग meiosis 1 आणि meiosis 2 मध्ये काय डिफरन्स आहे
मियोसिस 1 म्हणजे काय, मियोसिस 2 म्हणजे काय, हे आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर मियोसिस 1 मध्ये काय होतं, सो समटाइम बऱ्याच वेळेला विद्यार्थी असा स्टडी करतात की टेक्स्टबुक मध्ये आम्हाला सांगितलंय मायटॉसिस आणि मियोसिस डिस्टिंग्विश बिटवीन करा, पण मेनी टाइम्स द क्वेश्चन कॅन बी आस्क्ड डिस्टिंग्विश बिटवीन मियोसिस 1 अँड मियोसिस 2. तर सगळ्यात पहिला आपण मियोसिस 1 चे जे 4 स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये काय होतं, तर नंबर 1, in meiosis 1 recombination take place. काय होणार आहे, recombination or crossing over between homologous chromosome. आता homologous chromosome काय आहे, कॉम्बिनेशन म्हणजे काय आहे, क्रॉसिंग म्हणजे काय आहे, ते आपण पुढच्या स्लाइड मध्ये दाखवलेलं आहे. तर रिकॉम्बिनेशन म्हणजे रिअरेंजमेंट, क्रॉसिंग म्हणजे जर एक्झाम्पल आपण असं दिलं की क्रॉसिंग होतं म्हणजे नेमकं काय होतं, समजा तुमच्याकडे तुमच्या पायामध्ये ज्या चपला आहेत त्या ऑरेंज कलरच्या आहेत आणि तुमच्या मित्राच्या पायाकडे असलेल्या चपला या येलो कलरच्या आहेत आणि दोघांच्या चप्पलचा नंबर हा एकसारखा आहे. तर त्याची डावी पायाची चप्पल तुमच्या डाव्या पायात आणि त्याच्या उजव्या पायाची चप्पल तुमच्या पायात जर घातल्यानंतर दोघांना त्या चपला बरोबर येतील, पण एक पायात आपल्याला जी चप्पल आहे वेगळ्या रंगाची, दुसऱ्या पायात वेगळ्या रंगाची. सो दिस इज व्हॉट वी कॉल क्रॉसिंग ओव्हर. मग आता आपण जेव्हा क्रोमोझोम पाहतो तर या क्रोमोझोम मध्ये आपल्याला काय आहे, सिस्टोक्रोमॅड आहे. तर हा एक सिस्टोक्रोमॅड पार्ट आहे आणि हा एक सिस्टोक्रोमॅड पार्ट आहे. यांच्यामध्ये जे काही चेंजिंग होणार दॅट इज कॉल्ड रिकॉम्बिनेशन अँड क्रॉसिंग बिटवीन दोज होमोलोगस क्रोमोझोम. आता होमोलोगस म्हणजे एकसारखे क्रोमोझोम अँड दे डिवायडेड इनटू टू ग्रुप्स अँड टू हॅप्लॉइड सेल्स आर फॉर्म. हे वाक्य लक्षात ठेवायचं. इन मायटॉसिस diploid cells are formed. In meiosis 1 we get how many cells? So मायटॉसिस मध्ये 1 पॅरेंट सेल पासून 2 डॉटर सेल आपल्याला मिळतात आणि ते कसे असतात, डिप्लॉइड असतात. तर मियोसिस 1 मध्ये सुद्धा 1 पॅरेंट सेल पासून 2 डॉटर सेल मिळणार, पण बोथ आर व्हॉट, हॅप्लॉइड. So many times meiosis 1 is also called as mitosis. So why it is mitosis? So mitosis म्हणजे एक पॅरेंट सेल पासून किती डॉटर सेल्स बनणार आहेत, 2, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, मायटॉसिस. सो इवन इन meiosis 1 also from one cell 2 daughter cells are formed. In that sense we can say mitosis, but still there is a common difference. What common difference is there? In mitosis the daughter cells are diploid, while in meiosis 1 the daughter cells are what, haploid. तर आता या ठिकाणी आपण पाहत आहोत की meiosis 1 च्या प्रोसेस मध्ये you can see prophase, metaphase, anaphase and telophase. It is what, 1 1 1 and 1. It means prophase 1, metaphase 1, anaphase 1 and telophase 1 is there. आता यामध्ये तुम्ही जर नीट पाहाल या डायग्राम मध्ये, तर you can see here some blue type of color is seen. This is red color type of scene. So blue red, and at the end you can see the combination. So this is what we call, the thing is called recombination and crossing. म्हणजे जे दोन्हीही ब्ल्यू होते, दोन्हीही रेड होते, तर 2 डॉटर सेल मध्ये बघा ब्ल्यू रेड रेड ब्ल्यू कॉम्बिनेशन झालंय. इट मीन्स व्हॉट हॅपन, रिकॉम्बिनेशन अकर, की जो कंप्लीट ब्ल्यू कंप्लीट रेड जो होता त्याच्याऐवजी बघा रेड ब्ल्यू असा प्रकारचा कलर इथे आपल्याला दिसतोय. सो इट इज व्हॉट, रिकॉम्बिनेशन अँड क्रॉसिंग between the two homologous series. So this is what we called as a meiosis. आता या मध्ये 2 वाक्य आली होती, ज्यामध्ये एकाला आपण हॅप्लॉइड आणि एकाला काय म्हटलं होतं, डिप्लॉइड. मायटॉसिस मध्ये डिप्लॉइड आहे, तर meiosis 1 मध्ये तो हॅप्लॉइड आहे. सो व्हॉट इज मीन बाय हॅप्लॉइड, दॅट इज डिनोटेड बाय n, आणि डिप्लॉइड असो डाय मीन्स 2, दॅट इज व्हॉट 2n.
सो 1 कॉपी ऑफ इच क्रोमोझोम. तर बघा हा पिंक कलर दिसतोय, हा ब्ल्यू कलर दिसतोय आणि हा ग्रीन कलर दिसतोय. हे तिन्ही वेगवेगळे कॉपीज आहेत. सो दिस ऑफ अ डिफरंट कॉपीज आर देअर. त्याला काय म्हणणार आपण? 3 नॉन होमोलोगस. म्हणजे वेगवेगळे आहेत. सो होमोलोगस, नॉन होमोलोगस म्हणजे 3 भिन्न. आता इथे बघा 2 कॉपीज आहे. ही साईज आणि ही साईज सेम आहे. ही साईज आणि ही साईज सेम आहे. ही साईज आणि ही साईज सेम आहे. पण आकारामध्ये फरक आहे. पण ह्याची पेअर, ह्याची पेअर आणि ह्याची पेअर. सो इट कम्स इन द पेअर. ही जोडीने आलेले आहेत आणि सिंगल आहेत म्हणून ते सिंगल आहेत म्हणून त्याला म्हटलं आपण हेप्लॉइड. आणि पेअर मध्ये आहेत म्हणून काय म्हटले? डिप्लॉइड. सो 2 कॉपीज ऑफ इच क्रोमोझोम. सो दीज आर ऑल्सो. आता 3 इथे पण आहेत, पण इथे 3 इथे पण आहेत, पण जोडीने आहेत म्हटलं काय म्हटले? 3 पेअर्स होमोलोगस. हे दोन्ही एकसारखे आहेत बघा, हे दोन्ही एकसारखे आहेत. होमोलोगस फ्रॉम मॅटर्नल अँड पॅरेंटल ओरिजिन. म्हणजे मॅटर्नल म्हणजे आईकडून आणि पॅटर्नल कडून म्हणजे वडिलांकडून. आता ज्या पद्धतीने मियोसिस 1 मध्ये काय होतं ते आपण बघितलं. आता मियोसिस 2 मध्ये काय होतं ते बघायचं. जेव्हा मियोसिस 1 कंप्लीट होतो त्याच्यानंतर मियोसिस 2 स्टेज स्टार्ट होतो. सो नाव 2 हेप्लॉइड डॉटर सेल्स. मियोसिस 1 मध्ये किती डॉटर सेल मिळालेत आपल्याला? 2. पण ते कोणत्या प्रकारचे आहेत? हेप्लॉइड आहेत. ह्या हेप्लॉइड डॉटर सेलचे पुन्हा डिव्हिजन होते आणि पुन्हा डिव्हिजन झाल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये रिकॉम्बिनेशन होते, सेपरेशन ऑफ सिस्टोक्रोमॅट होते आणि इन्स्टेड ऑफ 2 हाऊ मेनी 4 हेप्लॉइड डॉटर सेल्स आर फॉर्म. म्हणजे मियोसिस 1 मध्ये 2 हेप्लॉइड डॉटर सेल्स आर फॉर्म. तर मियोसिस 2 मध्ये पुन्हा रिकॉम्बिनेशन सेपरेशन होऊन किती होणार? 4 हेप्लॉइड सेल्स आर फॉर्म. मग एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू जर आपण क्वेश्चन लिहिण्याचा प्रयत्न केला की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द मियोसिस अँड मायटोसिस. In mitosis, 2 daughter cells are formed, and in the meiosis stage 2, last stage, the 4 haploid daughter cells are formed. So that is 2 in number and 4 in number. So you can see हे जे आपल्याला रिकॉम्बिनेशन मध्ये बघा ब्ल्यू रेड रेड ब्ल्यू कॉम्बिनेशन मिळालेलं आहे. दिस इज X type of chromosome and you can see the prophase 2, metaphase 2, anaphase 2, and in telophase we can get 1, 2, 3, 4, and this X chromosome is distributed into V pattern like this way. And see the all 4 different variety combination can be seen, and this is what we called as 4 haploid daughter cells. So here we learn what is in meiosis part 1 and meiosis part 2. आता या दोघांचा आपण जर एकत्र अभ्यास करूया की मियोसिस पार्ट 1 मध्ये काय होतंय आणि मियोसिस पार्ट 2 काय होतंय. म्हणून ते आपण डायग्राम समोर ठेवली आहे पहा. इन 2.8 meiosis part 1 and 2.9 meiosis part 2. Look at the part 1. यामध्ये बघा ब्ल्यू टाइप ऑफ जेनेटिक मटेरियल आहे आणि इथे रेड टाइप ऑफ जेनेटिक मटेरियल आहे. म्हणजे एंटायरली हे सगळं ब्ल्यू आहे आणि एंटायरली हे रेड आहे. सो बोथ आर इंडिव्हिज्युअल. त्याच्या एनाफेज टेलोफेज मध्ये आपण आलो तर हा जो क्रोमोझोम ज्या शेप मध्ये होता तो रिकॉम्बिनेशन होऊन पुन्हा त्याच शेप मध्ये राहिलाय. बट ओनली द थिंग्स इज दॅट हे कलर एकमेकांना क्रॉस झाले. दॅट इज कॉल्ड रिकॉम्बिनेशन अँड क्रॉसिंग. सो इट रिमेन द शेप एक्स ओनली, पण कलर कॉम्बिनेशन झालेले आहे त्याच्यामध्ये. सो इन टेलोफेज हा 1 सेलचा, दिस इज 1 पॅरेंट सेल. मला किती डॉटर सेल भेटले इन टेलोफेज? आय कॅन से 2 डॉटर सेल्स. सो दिस इज मियोसिस 1. नाउ मियोसिस 2 हा जो टेलोफेजचा सेल आहे किती? वी हॅव 1 and 2. हे दोन्हीही आता इथे आलेत. हे दोन्ही आता इथे आलेत. आता यांच्यामध्ये या दोन्ही सेल मध्ये सायमल्टेनियसली मेटाफेज म्हणजे मिडल ला येणार, एनाफेज जो एक्स आहे तो इथे सेपरेट होणार आणि या सेपरेशनच्या नंतर तुम्हाला these 2 and these 2 पासून 1, 2, 3, 4 get 4 haploid.
इथे बघा X shape होता, so it is 2n, this is 2n and this is become nn and this is parent cell, so this is 2n 2n जे मायटॉसिस मध्ये होतं आणि म्हणून meiosis 1 is also called as mitosis stages is there. आता याच्यामध्ये आणखीन एक वर्ड जो आलेला आहे होमोझायगस आणि हेट्रोझायगस, तर हे सुद्धा आपण काही मुलांच्या संकल्पना क्लिअर करायला पाहिजेत म्हणून आपण त्या बायजूसच्या याकडून घेतलेल्या आहेत. तर मूळ उद्देश आपल्याला ती संकल्पना स्पष्ट व्हायला पाहिजे म्हणून तर त्यांचे आपण आभार मानूया की जेणेकरून आपल्याला या गोष्टी त्यांनी सोप्या करून आपल्याला सांगितल्या आहेत. तर यामध्ये आपण त्या समजून घेण्यासाठी या चित्र इथे घेतलेली आहे. होमोझायगस आणि हेट्रोझायगस. सो यू कॅन सी हा जो क्रोमोझोम बघा कॅपिटल बी कलर इज व्हॉट पिंक, स्मॉल बी कलर इज व्हॉट येलो. सो आपल्याला डॉमिनंट आणि रेसेसिव्ह कॅरेक्टर माहिती असेल. सो डॉमिनंट आपण कॅपिटल लेटरने लिहितो आणि रेसेसिव्ह आपण काय लिहितो स्मॉल लेटरने लिहितो. इन दॅट सेन्स दिस इज अ डॉमिनंट and this is recessive, so that's why both are dominant, both are recessive. So this is what we call homozygous. म्हणजे दोन्हीही पिंक आहे, दोन्ही रेड आहे, so that is one type only, this homozygous. Heterozygous means what? The one is a dominant and one is the recessive, one is the recessive, other is the dominant. So a cell is said to be homozygous for a particular gene when the identical alleles of the genes are present in both homologous आणि इथे असलेले डिफरंट आहे. आता जे मी तुम्हाला सांगितले की क्रॉसिंग ओव्हर होतं आणि रिकॉम्बिनेशन होतं म्हणजे काय होतं. सो लुक ॲट दिस पार्ट ऑफ द क्रोमोझोम वेअर होमोलोगस क्रोमोझोम, द क्रोमोझोम क्रॉसिंग ओव्हर. तर बघा दिसलेला पहिला आपल्याला क्रोमोझोम आहे जो एक्झॅक्टली कोणत्या कलर मध्ये दिसतोय मला, ब्ल्यू कलर मध्ये. दुसरा इथे क्रोमोझोम आपल्याला दिसतोय हा कोणत्या कलर मध्ये आहे, रेड कलर मध्ये. सो दिस इज homologous chromosome aligned. And now look at here, this portion, look at this part, हा काय झालाय क्रॉसिंग ओव्हर झालाय, हा पार्ट इकडे आणि हा पार्ट. सो दिस इज व्हॉट क्रॉसिंग ओव्हर. and after this crossing over you can see the new formation, that is recombination of chromat and non recombination chromat. तर हा लेफ्ट ह्याचा आणि हा राईट ह्याचा ॲज इट इज आहे, फक्त हा पोर्शन जो आहे मिडल वाला याच्यामध्ये बघा ब्ल्यू रेड आणि रेड ब्ल्यू कॉम्बिनेशन झालाय. सो दिस इज दिस पार्ट and this part, extreme left and extreme right is a non recombination chromat where this the inside two part is a recombination of chromat. So in the meiosis 1 this type of process take place. Now we can see duplicated chromosomes, non sister chromat, ह्याला म्हणणार आपण non sister chromat, the exchange of genetic material, this is the sister chromat and recombination of chromat take place. म्हणजे या चित्रातून आपल्याला रिकॉम्बिनेशन म्हणजे काय आणि क्रॉसिंग ओव्हर म्हणजे काय या दोन गोष्टी व्यवस्थितरित्या इथे समजलेल्या आहेत. मियोसिस आणि मायटोसिस यांना एकत्रितरित्या आपण जर पाहिलं तर आपल्याला काय गोष्टी सांगता येऊ शकतात. इन मियोसिस 1 divide into two diploid cells with a different sister chromat. Meiosis 2 divide meiosis 1 into again four haploid cell with a sister chromat. तर ही डायग्राम आपण जरा समजून घेऊया जी आपण मियोसिसच्या स्टेजेस मध्ये सांगितलेली आहे. तर पहिलं जे आपल्याकडे जेनेटिक मटेरियल दिसतं, वी कॅन सी दिस जेनेटिक मटेरियल which is blue and red in color. Now when this thing is happen, that combination crossing over is take place, combination and crossing over take place, and from these two म्हणजे हे ते दोन डॉटर सेल्स आपल्याला ज्या मिळालेल्या आहेत त्याच्यापासून 4 आपल्याला डॉटर सेल्स मिळाले. त्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन बघा तुम्हाला, इथे सगळे दोन्हीही ब्ल्यू आहेत, इथे दोन्हीही रेड आहेत, एक बघा ब्ल्यू आणि रेड आहे, एक रेड आणि काय आहे ब्ल्यू आहे. सो फ्रॉम 1 2 is from, and then from 2 we get what 4 type of daughter cells, and that's why meiosis is very important. आता meiosis च्या ज्या स्टेजेस आहेत, प्रोफेज म्हणा किंवा त्याचा एनाफेज म्हणा, याचं कंपॅरिझन करूया. आता प्रोफेज 2 मध्ये आणि प्रोफेज 1 मध्ये काय डिफरन्स आहे बघा. तर
इन प्रोफेज 1 अँड प्रोफेज 2 हे दोन्हीही दाखवण्याचं कारण असं आहे की आपल्याला दोन्ही कंपॅरेटिव्हली स्टडी करायचं आहे. इन प्रोफेज 1 आणि प्रोफेज 2 बेसिक कॉन्फिगरेशन रिमेन सेम, पण त्याच्यामध्ये होणारे बदल हे लक्षात घ्या. मेटाफेज मध्ये बघा काय बदल झालेत आपल्याला. या ठिकाणी आपण प्रोफेज मध्ये दाखवलेले सेल्स प्रोफेज 1 प्रोफेज 2 मेटाफेज 1 मेटाफेज 2 बघा तिथे क्रोमोझोम ऍट द सेंटरला आलेले आहेत. एनाफेज 1 आणि एनाफेज 2 मध्ये ते सेपरेट झालेले आहेत आणि एनाफेज 1 आणि एनाफेज टेलोफेज 1 मध्ये तुम्ही बघा इथे 2 डॉटर सेल आहे लेफ्टला, तर राईटला इथे काय आहेत 4 डॉटर सेल्स आहेत. सो लाईक दिस वे वी कॅन डिस्टिंग्विश बिटवीन पण आपण करू शकतो की जर एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू आपल्याला क्वेश्चन आला की डिस्टिंग्विश बिटवीन meiosis 1 and meiosis 2. So these are the point which is shown here. You can read it and you can watch it and you can add your own point also. Distinguish between meiosis and mitosis. आता meiosis का झालं पाहिजे, meiosis चे ऍडव्हान्टेजेस काय, ज्या पद्धतीने आपण मायटॉसिस बद्दलची माहिती बघितलेली आहे. तर meiosis का गरजेचं आहे. नंबर 1, द प्रोसेस ऑफ गॅमेट प्रोडक्शन अँड स्पोर फॉर्मेशन. म्हणजे मेल गॅमेट असेल फिमेल गॅमेट असेल किंवा रिप्रोडक्शनसाठी स्पोर फॉर्मेशन झाले पाहिजे, ते हेप्लॉइड असले पाहिजेत आणि म्हणून आपल्याला मियोसिस टाइप ऑफ डिव्हिजन झालं पाहिजे. 4 हेप्लॉइड डॉटर सेल्स आर फॉर्म फ्रॉम 1 डिप्लॉइड सेल्स इन अ मियोसिस during the crossing of homologous chromosome take place. Hence the genetic recombination म्हणून आपल्याला वेगवेगळ्या जेनेटिक मटेरियलचे कॉम्बिनेशन्स इथे पाहायला भेटतात. आणि 4 डॉटर्स आर जेनेटिकली डिफरंट. जसे तुम्हाला मी अगोदर दाखवले की वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन्स तयार होतात, म्हणजे प्रत्येकाचं जेनेटिक मटेरियल हे काय आहे वेगळं आहे. तर आता आपल्याला टेक्स्टबुक मध्ये सांगितलेलं एक्सपेरिमेंट करायचा आहे की जो एक्सपेरिमेंट आपल्याला असं सांगितलं आहे की यू हॅव टू ट्राय दिस ॲट होम. ओनियनचे रूट्स मध्ये होणारे जे मायटॉसिस आहे ते आपल्याला काय करायचंय बघायचं आहे. तर तुम्ही काय करणार आहात, एक कोनिकल फ्लास्क घेणार आहात. ग्लास स्लाइड हा आपण प्रयोगशाळेत सुद्धा दाखवणार आहोत. कव्हर स्लिप, दीज आर द ॲपॅरेटस यू रिक्वायर्ड. मायक्रोस्कोप अँड वॉच ग्लास. मटेरियल काय लागणार आहे आपल्याला, मीडियम साइज ओनियन लागणार आहे आणि आयोडीन सोल्युशन लागणार आहे. सो व्हॉट यू विल डू की एक मीडियम साइज ओनियन आपल्याला घ्यायचा आहे, तो कोनिकल फ्लास्क मध्ये पाण्यात बुडेल अशा पद्धतीने ठेवायचे. त्याचे रूट्स जे आहेत हे कुठे लागले पाहिजेत, पाण्याला लागले पाहिजेत. जेव्हा याचे रूट्स पाण्यामध्ये जातील तेव्हा त्याचे रूट्स ग्रोथ होतील. and when the roots growth, the onion after 4 or 5 days we can take the tip of that. त्यातला कुठला एक टिप घ्यायचा आहे आणि तो कुठे ठेवायचा आहे, वॉच ग्लास मध्ये. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय ऍड करायचं आहे, you have to add iodine. After adding the iodine, root tip of the glass ला प्रेस करायचं आहे आणि with the forceps आपण ग्लास स्लाइड वर कव्हर स्लिप वर 1 to 2 ड्रॉप ऑफ वॉटर ऍड करून अंडर द मायक्रोस्कोप त्याला ऑब्झर्व करायचं आहे. अँड वी कॅन सी जसे जसे आपण बघितले की त्याची रूटची साईज वाढलेली आहे, त्याच्यावरून सेल डिव्हिजनचा कोणता प्रकार आहे तो आपल्याला अभ्यासता येतो आणि व्हेरियस फेजेस देखील आपल्याला काय करता येतात, अभ्यासता येतात. आता आपल्याला मियोसिस आणि मायटोसिस समजल्यानंतर आपल्याला एक्झॅक्टली मियोसिस आणि मायटोसिस कोणत्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत, कसे महत्वाचे आहेत ते आता आपण इथे पाहणार आहोत. यूज युअर ब्रेन पॉवर. सो आपल्या टेक्स्ट बुक मध्ये यूज युअर ब्रेन पॉवर अशाच वेळेला प्रश्न विचारलाय की ज्या वेळेला तो कंटेंट शिकून झालेला आहे, जो कंटेंट विद्यार्थ्याने वाचून घेतलेला आहे, तर तो त्याला किती समजला, हा किती त्याला आकलन झाले याच्या करता दिलेला आहे आपल्याला यूज युअर ब्रेन पॉवर. व्हॉट डू यू मीन बाय डिप्लॉइड सेल. तर आता डिप्लॉइड सेल म्हणजे काय, तर त्याला आपण काय म्हणतो 2n. So cell after division contain double number of chromosome than the parent is called diploid cell. So for example sperm and ovary in the parent number of chromosome किती असतात, म्हणजे sperm आणि ovary मध्ये number of chromosome किती आहे 23. पण जेव्हा तो झायगोट बनतो तेव्हा sperm मध्ये आलेले 23, ovary मधून आलेले 23, ते काय होणार 46 and double we can say it is a diploid cell. What do you mean by haploid cell? तर त्याला आपण half number of chromosome म्हणणार. The cell after division contains same number of chromosome, म्हणजे पॅरेंट मध्ये जेवढे आहेत तेवढेच त्या ठिकाणी राहतात, तेव्हा त्याला आपण हॅप्लॉइड सेल असे म्हणणार. Then what do you mean by homologous chromosome? It's a one type of revision आहे बघा तुम्हाला आता.
ज्या गोष्टी आपण आपल्या स्लाइड्स मध्ये सांगितलेल्या आहेत त्याच्या इथे कंटिन्यूएशन मध्ये आहेत की ज्या क्रोमोझोम्स मध्ये ॲलेलीज आयडेंटिकल असतात त्याला आपण होमोलोगस असं म्हणणार आहे आणि whether the gametes are haploid or diploid, why की गॅमेट्स हॅप्लॉइड असतात की डिप्लॉइड असतात, तर गॅमेट्स हे हॅप्लॉइडच असतात आणि ते हॅप्लॉइड कसे असतात तर नंबर ऑफ क्रोमोझोम्स आर बिकम हाफ ऑफ द पॅरेंट and that's why it is called as the gamete formation and the genetically characters, hence they are haploid. आता इथे पुढचा जो आपल्याला क्वेश्चन विचारलाय, what is the importance of haploid cells are formed? तर हॅप्लॉइड सेल्स जर बनले नाही तशामध्ये गॅमेट फॉर्मेशन मध्ये, तर हॅप्लॉइड सेल बनल्यामुळे जेनेटिक व्हेरिएशन होते, क्रॉसिंग रिकॉम्बिनेशन ऑफ जीन्स होते आणि म्हणून ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. And how the haploid cells are formed? By the process 1 of meiosis 1 and meiosis 2. So like this way, these are the important questions of the textbook we learn now. सर्वांनी पुन्हा एपिसोड 3 पाहिल्याबद्दल सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन आणि आभार आहे की या पद्धतीने आपण जर सगळ्या गोष्टी समजून घेतल्या तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही पहा आणि आपल्या मित्रांनाही या गोष्टी पाहायला सांगा. एपिसोड 3 मध्ये आपण फक्त लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 1 चा सेल डिव्हिजन पार्ट टाकलेला आहे. तर एपिसोड 1 आणि एपिसोड 2 मध्ये सायन्स 2 च्या चॅप्टर 1 मधला हेरिडिटी आणि इव्होल्यूशन आहे. सर्वांनी पुन्हा एकदा पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.